निसर्गरम्य अशा या केळंबे गावामध्ये आजचा हा तिसरा दिवस आई विठ्ठलादेवी मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा आज थाटामाटात या गावामध्ये पार पडतोय आणि त्यानिमित्ताने आम्हा दोन्ही भावांना या ठिकाणी आमंत्रित करून डबलबारी भजनाची सुसंधी येथील विठ्ठलादेवी ग्रामस्थ मंडळ केळंब यांनी दिली त्याबद्दल मी प्रथमतः या ठिकाणी येथील विठ्ठलादेवी ग्रामस्थ मंडळ केळंबे यांचे मनपूर्वक आभार मानतो। प्रथमतः मी आमची ओळख करून देतो। मी स्वतः गोवा व्यंकटेश नर मुक्का मुंडील कोट बनरगाव तालुका देवगड आणि जिल्हा सिंधुदुर्ग तसेच माझ्या जोडीला असणारे आमचे परममित्र आणि कोकणातील नामवंत भजनी बुवा हेमंत लाड गोवांचे पखवाज वादक तबला वादक कोरस मंडळी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो। आजच्या या कार्यक्रमासाठी धन्यवाद। या ठिकाणी प्रथमतः भजनाची सुरुवात माझ्याकडे आली बुवांचे लवकर इले पण अजून या क्षेत्रात नवीनच भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो बुवा। अगदी जोरदार डबल वर करा मारामार करा काही पण करा काही टेन्शन नाही आजकाल सगळा चालता। आणि या मंडळाला लाख लाख धन्यवाद देतो की आम्हा दोन्ही बुवांची निवड आपण केलात। काय सुरुवाती एक मंडळ म्हणत होतं की पारंपरिक डबल बारी आणि माझ्या मते 2020 बारी वाईट नाही फक्त दोन्ही बुवांनी तेवढ्या मापात ती बारी केली पाहिजे नाहीतर 20 तुमका माहीत आहे भांडणं किती काय किती त्याचं माईक चालू ह्याचं माईक चालू आज बरा केला एकाकडंच माईक हा दुसऱ्याक माईक असणार किती बोंबाटलो तरी काय नाही। पण खरोखर या ठिकाणी महिला मंडळ जसा तुमका 50% आरक्षण आहे तशी तुमची उपस्थिती हा एकदा जोरदार या सर्व महिला मंडळासाठी काळे होऊन जावं। तुमची संख्या एवढी आहे असं वाटतं की जवळपास 10 तरी बचत गट असतील लिहिलेले होय ना 12 बचत गट लिहिलेले आहेत। सगळ्यांचे आभार मानतोय। माका लोन हवा बाकी काही नाही बँकेवाले कोण देत नाही गोळा काढलेली बरी काय समजली। त्याचप्रमाणे आमचे साऊंड सर्व्हिस अतिशय सुंदर साऊंड लागला कारण व्होल्टेजमुळे तुमचं नाईला झा पण एकदा साऊंडवाल्यांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे। अगदी जोडी चांगली ठेवलास बुवा सुद्धा सुंदर मनोरंजन करतात भजन सुद्धा सुंदर आहे। या ठिकाणी प्रथमतः नोटेशन घेतोय कारण या कलियुगामध्ये परमेश्वराच्या जवळ जाण्याचं साधन म्हणजे हरिभजन आहे। जसं पुरुषांचं 50% वाटो हा तसं महिलांचं सुद्धा बुवा या कार्यक्रमात 50% वाटो हा। जेवणाची सोय एकदम भारी केला सो त्या कुणी जेवण बनवलांना त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळे होतात म्हणजे ज्या गावात जाईन तिकडे सांगतोय मी कारण एवढा चविष्ट बनवला जेवण भारी बुवा मी कधी जेवत नाही डबल बारीक पण आज पोटात आगच पडली आणि जाऊन बसलोय। पण मागे ना रत्नागिरी डबल बारी होती तेव्हा आज जसं होई 10 वाजता येलोय तिकडे 11:30 लेट गेलोय आणि खूपच लेट झाला हो कारण वाजपेयी आमचे म्हणजे काय मोठे खासदार त्यांका येऊ त्यांची वाट बघत राहावचे लागतात आणि लेट झाला पण थेट गेला डायरेक्ट मंडळाच्या तय जाऊन गाडी लावलाय ते एक जण इले बुवा बोलवलेला का त्यांनी इलाच कधी म्हटलं काय झाला साहेब म्हटलं समजून घ्या येता येता आमचा प्रॉब्लेम झालो बोलत राहू नको चला म्हणता जेवण वाढलेला जावानी रांगेत बसा आम्ही गेलो आणि जेव चालू केला जेवण सगळा थंडावलेला होता ते म्हणतात आम्ही 8 वाजल्यापासून वाढूनच ठेवला म्हटलं ठीक जेवण थंडावलेला गेला आणि आम्ही बसला त्याबरोबर एक म्हातारे होते त्याका माझी दया येईली माझ्या तब्येतीकडे बघून ते म्हणतात बाबू तुझं नाव आम्ही लय ऐकला कोण लेट कसे काय झालास म्हटलं आजोबा घरात ना बाहेर पडले आणि मांजूर आडवा गेला तर म्हणतात मांजूर आडवा गेला तर 5 मिनिटं मग एवढं 2.5 तास लेट कसे काय म्हटलं काय झालं राजापुरात इलय आणि भलो मोठो साप आडवं गेलो
बरं त्यांनी काय केलं माहिती सगळे पदार्थ आमकं वाढला त्यांनी पापड वाढू विसरले रागात म्हणजे कशामुळे विसरले विसरले असतील पापड वाढू विसरले डाळ भात भाजी सगळा अगदी वाढलेला पापड वाढू विसरले आणि ते म्हणतात लेट कसे झालास म्हटलं मांजूर आडवा गेला नंतर म्हटला भलो मोठो साप आडवा गेलो माका म्हणतात साप होतो तरी एवढो म्हटलं हाय ना त्या पापडाच्या परात एवढो होतो तेव्हा त्यांना समजला पापड वाढू विसरला पापड वाढला नाही पण हय आमका काय सांगूक लागवचा लागला नाही सगळं अगदी पद्धतशीरपणे आता लग्नाचं सीझन तुमच्याकडे भात बीत पोरगे वाढतात की जर म्हातारे कोण जेवत असतील ना तर तरुण पोरगे तिकडे ढुंकून पण बघणार ना पण जे पोरी जेवण करीत असतील तर आमच्याकडचे पोरगे गो भात घीक होतात घीक होतात सध्याचा कलियुग काय गोवा सुद्धा सुंदर मनोरंजन करणार काय आजची रात्र हरी भजनामध्ये आणि मनोरंजन सुद्धा होऊ गोवा तुमचा या मताचो मी आहे आणि जोरदार बारी पेटणार त्याबद्दल काय वादच नाही काय मग आडाबिळा मारला असणार बरोबर काय ते जोरदार पांडुरंग विटेवरती उभा आहे आणि त्या विटेला सहा बाजू आहे काम क्रोध मद मत्सर माया आणि लोभ हे षडविकार आपल्या अंगातून जर जायचे असतील तर हे या हरिभजनाशिवाय पर्याय नाही आणि कलियुगामध्ये आपल्या एकच तारणार त्या म्हणजे हरिभजन कुठेही भजन असू दे कीर्तन असू दे तुम्ही नुसता बाहेरनं जरी ऐकलात चांगला तरी तुमका पुण्य भेटणार आम्ही भजन करतो आम्ही काय फुकट दिलेले नाही 8-9 हजार काय आमका देणार ते आम्ही घेऊन जाणार पण खरा पुण्य आज तुमचा कारण नवविधा भक्तीमध्ये श्रवण करणे ही भक्ती सांगितलेली आहे आणि ती श्रवण भक्ती तुम्ही करता म्हणजे ऐकण्याचं काम करता काय बोला भारी स्टाईल बिल कशाचे काय भारी माझा बारा इकडनं आपला काय इकडनं भाजावळ केलेली आहे आणि वर वापू टेन्शन नाही गरम्यात ना तुमका गरम नाही भेट होतो सुंदर बो आहे हे मनोरंजन म्हणून बोलतो बाकी काय ना आणि मंडळाला सांगतो की 20 वाईट नाही पण काय काय बुवानी ती स्वतःहून वाईट करून घेतलं आणि जर भजनी बुवानी जर आचारसंहिता घालून घेतलं आणि एकमेकांका काय बुवा वाईट न बोलता भजन अगदी ही रिस्पॉन्स कसो लोकांचा चांगलो वाईट न बोलता काय वाईट बोलण्याची गरज आहे आता माका माहित आता 100-200 बक्षीस चालू होणार हळूहळू कबन भेटणार सारे गपनी पनीसा पनीसा गरी निपसानी पगरी निपगरी सानी पगरी सा गुरूंना कोकण रत्न पुरस्कार भेटला तसे माझे गुरु प्रकाश पारकर बुवा यांना सुद्धा कोकण रत्न पुरस्कार भेटलेला आहे म्हणजे ही रत्न कोकणातली आणि आम्ही त्यांचे शिष्य तशीच बारी घासून जाऊ कवी काय समजली लिहू बाबा लिहू काय त्या
कारण हे भजन कीर्तन नामस्मरण करतोय या दोन्ही व्यक्तींमुळे काय भो नाही तर तुम्ही आम्ही भजना करू शिल्लक राहिला नसता. मी आला कोडू नाही तो लिहू गुना No.
अशोक केळंबेकर यांना श्रद्धांजली।